आता एक मोठी बातमी आहे। उज्ज्वला गॅस योजनेतील लाभार्थ्यांना धक्का। सबसिडीच्या सिलेंडरची संख्या आता घटवण्यात आलेली आहे। आता वर्षाला 9 ऐवजी 4 सिलेंडर दिले जाणार आहेत। योजनेतील सिलेंडरचा वापर कमी असल्याचा दावा। दरवाढीचे चटके बसत असतानाच मोदी सरकारचा आता उज्ज्वला गॅस योजनेच्या लाभार्थ्यांना सुद्धा झटका। मोदी सरकारने प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या नियमांमध्ये एक मोठा बदल केलाय। सरकारने आता अनुदानित एलपीजी सिलेंडर रिफिलची वार्षिक संख्या 9 वरून 4 वर आणली आहे। याचा अर्थ उज्ज्वला योजनेअंतर्गत येणाऱ्या कुटुंबांना वर्षाला केवळ 4 सिलेंडरवरच अतिरिक्त अनुदानाचा लाभ घेता येईल। त्यामुळे आता उज्ज्वला योजनेचा लाभ घेणाऱ्यांना 9 ऐवजी आता 4 सिलेंडर मिळणार आहेत। थेट 60% घट यामध्ये करण्यात आलेली आहे। योजनेतील सिलेंडरचा वापर कमी असल्याचा दावा यावेळी केंद्र सरकारकडून केला गेला आहे।